तुम्ही एका झाडाखाली बसलात. रात्रीचे साधारण 10 वाजले असतील. तिथे बसून तुम्ही तंबाखू खाऊ लागला. पण अचानक कोणीतरी तुमच्याकडे तंबाखू मागितले. तुम्ही ती तंबाखू तिला द्यायला गेलात, पण त्यावेळेला तुम्ही पाहिले की ती एक हाडळ होती, जी तुमचा जीव घेणार होती. त्यावेळेला तुम्ही काय कराल? यावरच आपली आज एक भयकथा आहे. ती तंबाखू खाणारी हाडळ, एक भयकथा. कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर कळवा. आयडी आहे तेजस.स्टोरी. आणि हो, आता फेसबुकवरही आपले स्टोरीज तुम्ही पाहू शकता आणि ऐकू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. युवराज नावावरनच अक्षरशः धाडसी मुलगा असा तो होता. शिकायला तो मुंबईला होता. त्याने त्याचे ते शिक्षण हे मुंबईला पूर्ण केले आणि काही वेळानंतर तो गावी परतला. तिथेच तो राहणार होता. त्याचे बाबा होते ते सरपंच होते. घरी पैशाची कमी नव्हती आणि त्यांचे मोठे शेत होते. काही दिवस गावी फिरल्यानंतर त्याला कळाले की त्याच्या इकडे जी शेती आहे तिथे एक पिंपळाचं झाड आहे. तिकडे एक हाडळ येते रात्री, पण ती कधी येते हे कोणाला ठाऊक नव्हते. युवराजने ठरवले की त्या हाडळीचा शोध घ्यायचा. काही गावकऱ्यांना विचारले की त्याच्या बरोबर येणार का, पण पूर्ण गावकऱ्यांनी त्याला नकार दिला. एवढंच की काय, ते त्यांच्या शेतामध्ये कामं असलेल्या त्या मजुरांनी देखील नकार दिला. नंतर युवराजने ठरवले की त्याने एकट्याने तिकडे जायचे. रात्र झाली होती. युवराजने ठरवले आणि तो तसाच निघून गेला. घरी कोणालाही काही सांगितलं नव्हतं. साधारण रात्रीच्या 8 वाजता तो तिकडे पोहोचला. त्या पिंपळाच्या झाडाजवळ बसला आणि तिथे बसून तंबाखू हा खाऊ लागला. पण त्याला कोणाचाच तिकडे भास झाला नाही. रात्रीचे 12 वाजले आणि ती तंबाखू तिने तिथेच ठेवली आणि बोलला की ही तंबाखू मी थोडीशी इथे ठेवतोय, कोणाला खायची असेल तर खाऊन टाका. आणि हसत गेला, मने भूत येतं. दुसऱ्या दिवशी तो आला आणि त्यांनी तसंच काहीतरी केलं. बघता बघता 7 दिवस झाले, पण तिथे कोणतीच घटना घडली नव्हती. शेवटचा दिवस तो. त्यांनी ठरवले की आज जायचं आणि अक्षरशः सगळ्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग करायचं आणि सगळ्या गावकऱ्यांना दाखवायचं की इथे काहीच नसतं. निघाला. तिने आपला मोबाईल चालू केला आणि हळूहळू त्या पिंपराच्या झाडा शेजारी आला. 9-9:30 वाजले असतील. तिने तशीच तंबाखू काढली आणि खाऊ लागला. बघता बघता 12 वाजले होते आणि तो शेवटी बोलला, चला, तशी मी रेकॉर्डिंग केलेलीच आहे आणि आज मला समजलं की हाडळ वगैरे असलं काही नसतं. त्याने एक मोठं हास्य केलं आणि तो तिथून निघू लागला. युवराज फार खुश होता की त्यांनी एका हाडळीला, जी या गावामध्ये नव्हतीच, त्याच्याबद्दल तो पूर्ण गावकऱ्यांना सांगणार होता. तो अक्षरशः खूप पुढे आला आणि नंतर त्याला आठवले की त्याने त्याचा मोबाईल हा झाडामागे लपवून ठेवला होता. तो तिथेच राहिला. तो पुन्हा एकदा मागे चालू लागला आणि जसा जसा तो त्या झाडाजवळ गेला त्याने पाहिले की एक सुंदर मुलगी होती, जी थोडीफार लंगडत चालत होती. ती त्या तंबाखूकडे तशीच बघत होती आणि तिने आपला हात त्या तंबाखू जवळ लावला आणि प्रेमाने बघू लागली आणि त्यातलीच थोडीफार तंबाखूही खाऊ लागली. मागून युवराजने आवाज दिला, काय ग, वेडी वेडी आहेस का? एवढी दिसायला छान तू, पण तू तंबाखू कशाला खातेस? त्यावर त्या मुलीने कसलीच प्रतिक्रिया दिली नाही आणि ती बोलली, तुला सांगू का, एक ती जी हाडं येते ना, ती मीच आहे. युवराज जोरजोराने हसू लागला आणि समोरच्या त्या मुलीला एक राग आला. ती पुन्हा एकदा बोलली, मला राग आणू नकोस, नाहीतर मी तुझं काय करेल लक्षात ठेव. आणि युवराजने आपला तो मोबाईल घेतला. तो तसाच ठेवला आणि तो तसाच जोरजोराने हसत होता. पण यावेळेला त्या मुलीला तिचा राग सहन झाला नाही. क्षणभरातच एक मोठी वीज तिथे आली आणि बघतो ना बघतो त्या मुलीचा अवतार हा अक्षरशः बदलला. ती मुलगी ही आता पांढरी पडली होती आणि हो, तिचा चेहरा अक्षरशः लटकत होता. ती पूर्णपणे वाकली आणि एका म्हातारी बाईच्या वेशात आली. युवराज हे सगळं बघून अक्षरशः घाबरला आणि पाठी जाऊ लागला. ए, तू कोणी असशील, हे बघ, तुम्हाला काही करायचं नाही.
निघून जा इथून, युवराज बोलला. पण ती बाई म्हणजेच ती हाडळ यावेळेला बोलली, तूच मला रागवलंस ना, आता मी तुला मारून टाकणार. एक क्रूर हास्य करत ती हळूहळू युवराजच्या जवळ येऊ लागली. युवराजने आपल्या खिशामध्ये हात टाकला तर होती ती एक सुरीच. तिने तसाच तिच्यावर एक वार केला, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता, कारण की ती अक्षरशः आर पार गेली होती. युवराजच्या मनात ही धडकी भरली होती. आता मी ही चूक केली, मी आता इथून कसं वाचू, तो मनातल्या मनात प्रश्न करू लागला. त्याने पुन्हा एकदा त्या हाडळीकडे बघितले आणि तसंच तिच्यावर वार केला आणि अक्षरशः तिच्या आर पार गेला. त्याला समजत नव्हते की आता काय करावे, पण नंतर मनातल्या मनात तो खुश झाला आणि त्याने एक हास्य केले. ती हाडळ त्याच्याकडे पाठमोरी करून उभी होती. तो पळत पळत तिच्या जवळ गेला, तिचे केस घेतले आणि तसेच हे कापले. एवढी गोष्ट झाली आणि ती हाडळ अक्षरशः किंचाळली. क्षणभरातच ती मगाशा त्या रूपात आली, त्या मुलीच्या रूपात, आणि ती बोलू लागली, हे बघ, माझे ते केस दे, मी तुला सोडून देईल. पण यावेळेला युवराज बोलला, मी तुला सोडणार नाही. आणि ती हाडळ म्हणजेच ती मुलगी बोलली, तू माझे केस मुकाट्याने दे, मी तुला काही करणार नाही. पण युवराज हसू लागला आणि बोलू लागला, चल माझ्यावर. त्या हाडळीची मजबुरी होती. ती युवराजच्या मागे तशीच ही निघून गेली. ते केस हे युवराजने कुठेतरी लपवून ठेवले होते. युवराजने तिच्याकडे भरपूर काम करून घेतले, एवढे की शेती ही अक्षरशः 2 ते 3 पटींनी ही वाढू लागली आणि त्याचा मोबदला मिळू लागला. तिथे पीक हे वाढू लागले होते. ती हाडळ जरी असली तरी ती दमत नव्हती, पण तिला मनात राग होता. आणि युवराजने ठरवले की आता त्या हाडळीवर लग्न करायचे. गावामध्ये हळूहळू चर्चा पसरू लागली की एवढी सुंदर मुलगी होती तरी कोण, आणि हो, ही युवराजला भेटली तरी कशी. पण असो, गावकऱ्यांना काय, युवराजने येथे लग्नाची घोषणा केली. त्याचे आई बाबा देखील खुश होते. एक दिवशी सहज युवराज तिच्या जवळ गेला आणि ती हाडळ म्हणजेच ती मुलगी तिला बोलली, युवराज, तू खूप मोठी चूक करतोय. असं न हो की कधीतरी मला ते केस भेटू आणि मी तुझा जीव घेऊ. पण युवराजने सांगितले, तू मला मूर्ख बनवू नकोस, मला सगळं माहिती आहे. एकदा का आपलं लग्न झालं की तू माझा जीव घेऊ शकत नाही. मी माझ्या मांत्रिकाकडनं ही सगळी माहिती काढून आणलेली आहे. युवराज हसू लागला. 2 दिवस बाकी होते लग्नाला. ती हाडळ आता युवराजच्या तावडीत सापडली होती. जणू गावामध्ये मोठा जल्लोष चालला होता. मोठे मंडप हे बांधले होते. इकडे युवराज हा व्यस्त होता दारूच्या नशेमध्ये. आणि हो, दुसरा दिवसही उलटला. आता लग्नाचा दिवस आला होता. लग्नाला अक्षरशः 2 ते 3 तास राहिले होते. ती मुलगी व्यस्त होती आपले ते केस शोधण्यात, पण तिला केस काही भेटत नव्हते. शेवटी तिनेही मनातून हार मानली होती. युवराजने तशीच एक दारू पिली आणि त्या मुलीला सांगितले, ए जा, एक काम कर, काल रात्री मी स्वयंपाकघरामध्ये मिठाच्या बरणीजवळ एक तंबाखूची फोडी ठेवलेली आहे. त्या बरणी खोल आणि ती फोडी आण. त्या हाडळीला हे ऐकणं भाग होतं, कारण की युवराज जसं सांगाल तेच तिला करायचे होते. ती हाडळ हळूहळू आत जाऊ लागली. तिने मनातून हार मानली होती. लग्नाला फक्त 1.5 तास राहिला होता. युवराज हा फार खुश होता. तो नशेच्या अवस्थेत होता. तो तसाच सोफ्यावर बसला होता. बाहेर पाहुणे मंडळी आले होते. इकडे ते स्वयंपाकघर हे बघून ती हाडळ फार खुश झाली होती, कारण की ती पहिल्यांदाच इथे आली होती. खरं सांगायचं तर तीही सगळं विसरली होती की तिला ते केस भेटतील. कळत न कळत तिने ती बरणी उघडली आणि तंबाखूची पोडी घेतली. जशी ती तंबाखूची पोडी उघडली, वरती काढली, त्यानंतर तिने पाहिले की त्याच्या मागे तेच केस होते जे हाडळ शोधत होती.
ते केस हातामध्ये घेतले आणि ते एक क्रूर हास्य देऊ लागले. आता ती हळूहळू बाहेर आली. तिने तिचा एक हात मागे घेतला होता. त्या नवरीच्या त्या साडीमध्ये युवराज तिला बघून फार खुश झाला होता. आणि युवराज बोलला, चल आता तुला बाहेर नेतो आणि आता लग्न करतो. आता तू कायमची माझी आहेस. युवराज नशेच्या अवस्थेत ते सगळं बोलत होता. पण त्यावेळेला ती हाडळ म्हणजेच ती मुलगी बोलली, इतकी कसली घाई, थांबा ना. आणि हळूहळू करून तिने तिचा तो मागचा हात हा पुढे केला आणि ते केस दाखवले. युवराजने ते पाहिले आणि त्याला फार धक्का बसला. तो तसाच खाली बसला आणि बोलू लागला, हे कुठून भेटलं तुला? दे दे, माझ्याकडे दे. पण ती मुलगी यावेळेला एक वेगळ्या नजरेने आणि क्रूर नजरेने हसू लागली आणि ती रागाच्या अवस्थेत बोलू लागली, तुला मी बोलली होती माझे केस दे, मी तुला जिवंत सोडेल, पण तू ऐकलं नाहीस. तिने तसंच आपलं रूप बदललं आणि ती त्या म्हातारीच्या वेशामध्ये आली. तिने युवराजला तसाच धरला आणि हळूहळू दरवाजाच्या बाहेर आणले आणि तिकडे अंगणामध्ये त्याला टाकले. सगळे वराडी आणि सगळे पाहुणे हे त्याला बघू लागले होते आणि सगळ्यांमध्ये एकच गोंधळ पसरला, कारण की सगळ्यांना ती हाडं दिसत होती. सगळ्यांना दिसत होते की तिचा ते लटकलेला चेहरा, पांढरे केस आणि वाकलेली ती म्हातारी. तिच्या हातात एक काठी होती. कळत न कळत युवराज तिची माफी मागू लागला, जाऊ द्या मला, सोड मला. पण ती म्हातारी आता चिडत बोलली, तुला आणि सोडू, आठव तू माझे किती हाल केले होतेस. तिने त्याच वेळेला युवराजचा गळा धरला आणि त्याला हवेत उचलू लागली. तिकडे असलेले काही पाहुण्यांनी त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तिने एक नजर सगळ्यांवर टाकली आणि सगळे अक्षरशः हवेमध्ये उडून गेले. त्या हाडळेने आपली ती नजर ही युवराजवर टाकली. तिचे डोळे लाल होते आणि कळत न कळत आपल्या हातामध्ये ते काठी, एक सुरी अशी निर्माण झाली आणि हळूहळू तिचा हात युवराजच्या गळ्यावर आणला आणि पूर्ण गावाच्या देखत युवराजचा गळा तिने चिरला. युवराज तसाच खाली पडला. कोणाला काही करता येत नव्हते. मुळात सगळे घाबरले होते आणि त्या म्हातारीने, त्या हाडळीने आपल्याजवळ असलेली ती तंबाखू काढली आणि आपल्या हातामध्ये टाकून खाऊ लागली. अचानक वरती एक काळी सावली निर्माण झाली, जणू आता पाऊस येणार होता. आणि बघता बघता हा अंधार निर्माण झाला. ती हाडळ तशीच वाकून आणि ती काठी घेऊन ही चालू लागली. सगळे गावकरी ही तिला घाबरून जणू स्वतःहून रस्ता तयार होत होता. ती हळूहळू लांब जाऊ लागली आणि तिकडेच जंगल होता. ती तिथे अदृश्य झाली. पूर्ण गावात एकत युवराज याला मारले होते आणि सगळ्या गावकऱ्यांना पटले की ती हाडळ ही खरंच होती. मुळात एक दिवशी युवराजने दारूच्या नशेतच ते केस हे तिकडे लपवले होते आणि त्याच नंतर तिथे तंबाखूही ठेवली होती. तो जसं सांगेल तशी ती हाडळ करत होती. तो जिथे जा बोलेल तिथेच जायची. म्हणून तिला स्वयंपाकगृहामध्ये कधी जाणे झाले नाही. म्हणून तिकडे कधी केस हे तपासले नाही. युवराजने नशेच्या अवस्थेमध्ये तिकडे तिला जायला सांगितले आणि त्याला त्याचे केस हे भेटले. मुळात ती हाडळ तर वाईट होतीच, पण युवराज पण वाईटच होता. युवराजची ती चूक त्याच्या जीवावर बेतली होती. ही कथा कशी वाटली मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे tejas.story. फेसबुक आयडीलाही तिथे तुम्ही मला फॉलो करा, कारण की तिथेही तुम्हाला आता स्टोरीज ऐकायला भेटतील. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला भेटेल. आणि हो, तुमच्याही काही भयकथा असतील तर मला तुम्ही मेल आयडीवर सेंड करू शकता, जी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.